बंद करा, लाईव्ह नाही हो पंको. लाईट ऑन, इथे पण लाईट दिसते बघा. मस्त वाटतं. चला, आजची स्पेशल जी लाईव्हची रेसिपी आहे ती कोणती आहे आजची? हा, आता बाप्पांचा विराजमान तर होणारच. बाप्पांचा विराजमान होणारच आणि बाप्पांचा विराजमानासाठी आपल्याला काय करूचं लागतं? जागोजागी असता प्रसाद आणि तीर्थप्रसाद. त्या तीर्थप्रसादाचा अरे पण ते लाईव्ह जात आहे, लोक असो नसो. हे असं मग ते दिसत राहणार. तुम्ही जे म्हणणार ते तुम्ही पण मध्येच बोलणार. स्टार्टिंग पासून सुरुवात झालेली आहे. नमस्कार मंडळी, कसे असास? बरे असास ना? आज म्हटलं मी येऊया लाईव्ह आणि तुमचा काय प्रश्न असतो तो तर माका माहिती आहे. सरोजाक पण माहिती असातच, पण मी सांगते. आता सरोज म्हणता आपण सुरुवात करूया. आता इलव इतके म्हणतात जवळ इलव आणि म्हटलं आता बाप्पा तर येणारच. अगदी येणार काय म्हणता म्हणता हाकेच्या अंतरावरच होते बघा असे. एक दिवस आड. मग त्याच्या आदल्या दिवशी असता हरतालिका, त्याची थोडी माहिती. त्याच्यानंतर गणपती बाप्पा असल्यावर कशी घरोघरी असता पूजा ही घालतातच सत्यनारायणाची हो. तर त्या पूजेक लागतात तीर्थप्रसाद. तर आपल्या परब किचनवर आम्ही सुद्धा पूजा घातलेली. परब किचनवर पूजा करूची असतात तर शिऱ्याचं प्रमाण व्हाय ना शास्त्रोक्त पद्धतीने. सरोज मोबाईल मध्ये बघता ते लाईव्हचं जरा एरर टेक्निकल काय येतात ते होतच नाहीये बघता. कारण आम्ही 3:30 येता, मग 4 येता होती 4:15 झाले. तसाच 1/4 वाटीचा आता 4:15 म्हटलं 1/4 वाटीचा प्रमाण घेऊन आम्ही लाईव्ह करतो. आता प्रसादाचं शिरो करता करता म्हणता तुमका लागता वेळ, तर त्याआधी मी सुरुवात करते. तोपर्यंत सरोज तुमका काय बोलीत. आता बघा, नुसतं प्रसादाचा शिरो असं नाही, गणेश चतुर्थीच्या आधी येता हरताळिका आणि हरताळिका देवीची आपण करतो पूजा आणि दुसऱ्या दिवशी असतात आपले गणपती बाप्पा. आणि हरताळिकेचे काय करतो आपण, उपवास करतो. पूर्ण दिवसाचा हरताळिकेचा उपवास असतो. हरताळिका किती तारखेक? 24. 24 नाही, आज 24 तारीख. आज 26 तारखेक हरताळिका. सकाळी सूर्य उगवता आणि दुसऱ्या दिवशी गणपती येतात त्या दिवशी सूर्य उगवता. तिथपर्यंत त्याचा निर्जळी उपास असता. पण आता कोण निर्जळी पकडत नाही. पण आमच्याकडे मालवणी कोकण किनारपट्टीचे जर तुम्ही लोक असाल तर तुमका माहिती असतात आदल्या दिवशी असता आवरणा. आता आवरणा म्हणजे काय विचारले हसलेलं आहे. कारण माझ्याकडे जरी मी कोकण किनारपट्टी मधला असलंय ना, तरी आमच्याकडे आवरणं अशी काय पद्धत नव्हती. आणि सासरी तर कणकवलीकडच्या साईडला ना आवरणं ही पद्धत होती. आमच्याकडे नुसतं हरताळिकेचा उपवास असायचो, तो म्हणजे आदल्या दिवशी धरायचो. तुमका पण आता सर्व गोड गैरसमज झालं असतात की आवरणं काय असतं. पण जे आपल्या मालवण साईडचे आहेत ना त्यांच्याकडे आवरणं असतं. मी सकाळी ना त्याचा अर्थ एक विचारले साशी एक, ती म्हणता करतात तर आवरणं करतात. आता तिका पण नाही माहिती. आता मका कोणाक तरी फोन लावून विचारू पाया होता, पण मका वेळ नाही गावलो. आणि एक दुसरी मजेशीर गोष्ट सांगू माहितीये, सासू काय म्हणता, आपण अख्खो महिनो श्रावण पाळतो आणि आवरण्यात काय करतो सांगा, खातू मच्छी. कारण अमावस्या झालेली आहे ना, कालच अमावस्या झाली. 23 तारखेक अमावस्या झाली. मग अमावस्या झाल्यावर तुमचं श्रावण महिनो पाळलो गेलो पूर्ण. आणि नंतर घाला की नको घालू, पण आवरण्यात एक करतात की ओला खाऊचा असता. म्हणजे भात सार मच्छी असा खाऊचा असता. इच्छेनुसार तुमका जर गावली तर करा. गावी हमखास करतं आवरण्यात. शेतावर नाही येईल की म्हणजे काय भात लावून जातात ना हो, तो लावून येईल की आवरण्यात ती मच्छी ही करतात. मग ती मच्छीचा मग कालन तसा खातात. आणि त्याच्यानंतर म्हणजे 7 वाजायच्या आधी या आवरणं आवरूचा असता. ता झाल्यानंतर तोप तापलो आपलं पितळेचं कलई केलेलो, त्यात मी घालून घेते तूप. आणि त्याच्यानंतर खातात मच्छी मटण. सासू सांगतात 7 वाजायच्या आधी काय त्या मच्छी मटण खाऊन घ्यायचं असतं आणि केस सुद्धा धुवचे असतात. जेवून घ्यायचा म्हणजे ओला खायचा, लिक्विड भात बीत तुमचा खायचा, नंतर चपाती वगैरे. मग केस धुवायचे आणि मग रात्री झोपते वेळी तुम्ही सुक्या खायचं. म्हणजे सुकी चपाती भाकरी, सुकी भाजी, रस्स्यावाली भाजी नाही. ह्याच्यात आमच्याकडे आवरणं म्हणतात. तुमच्याकडे ती पद्धत असतात ना तर खाली लवकर एक लाईक द्यावा आणि सांगा. पण आता येशालच तुम्ही, इल्या नसेल तरी येवा आणि सांगा. तूप आपला तापता चांगला कडकडीत. हे बघा प्रमाण 1/4 वाटीचाच घेतलंय मी. तुम्ही 1 वाटी सेट करा आणि 1/4 वाटी प्रमाण घ्यावा.
तुमका जर जास्तीचो करूचा तर पाव किलो म्हणजे सव्वा प्रमाणच असता, मग 1.25 किलो असं प्रमाण घ्यावा. मी वाटीने दाखवते. ही वाटी 1.25 वाटी घेतलेली आहे. त्याच्यात मी 1 वाटी तूप घेतलंय, त्याचा 1 चमचा मी काढून ठेवले. आता जरा मी कॅमेरा घेतोय आणि थोडीशी ही जी लाईव्हची सेटिंग आहे ना ती जरा तुम्ही करून घ्या की मी जाऊ करून घेऊ. तुम्ही करून घेता की मी करू? नाही तर राहू दे, चला नंतर बघते डिस्क्रिप्शन मध्ये तुमच्याशी बोलता बोलता होतं काय बघते थोडंफार चेंजेस. आणि त्याच्यामध्ये विजय देसाई, अरे अरे खूप दिवसांनी, मस्त मस्त. कसे आहात तुम्ही? तुम्ही लाईव्ह वर आला म्हटल्यावर मला आश्चर्याचं एक म्हणतात ना थोडासा धक्का लागला. आता चिमूटभर रवो टाकून घ्यायचो. हे बघा असं फेसाळलो म्हणजे काय, आपला तूप व्यवस्थित तापलेला. आता गॅस करायची बारीक. आता हे प्रसादाचा शिरो दाखवतात पण प्रमाण तरी सांगा किती वाटीचं दाखवतात? सांगितलंय ना मी आता 1.25 मी वाटी. ऐकलं नाही. परत परत सांगताय. 1.25 वाटी घरची 1 वाटी सेट करा. हे बघा असं फेस येऊ होयो म्हणजे जाळीदार, जसा तुम्ही रवो वतलास. आता काय करायचा, व्यायाम सुरू करायचो म्हणजे ढवळत राहायचा सतत. आणि खाली होयो गॅस बारीक, मंद मंद एकदम मंद. एकदा मी असंच केलेलं, प्रसादाचा शिरो करून केलेलं आहे आणि नंतर काय झालं माहितीये, तो करापलो शिरो. आणि तुम्ही त्या दिवशी काय सांगलेलं मग, आमच्या घरी सत्यनारायणची पूजा होती तेव्हा वैनिक काय आम्ही सांगला की सत्यनारायणची पूजाचं प्रसाद ना आपण लवकर करून ठेवूया. तर वहिनी सांगले नाही असं करूचा नसता. आणि त्याच्या मागचं कारण त्यांचे वडील आहे. क्रेडिट गोज टू युअर डॅड, माझे बाबा सांगायचे. म्हणजे ते साधो जरी शिरो करूचे असं ना, आमच्या बाबांचं हॉटेल होतं, ते साधो जरी शिरो करता ना तो महाप्रसादासारखंच लागायचो म्हणजे सत्यनारायणच्या प्रसाद. पण त्याच्यासाठी काय लावतात, मग ते काय करायचे, कथा लावायचे. मग मी ह्याका बोलले, जेव्हा ते भटजी काका म्हणजे आपले गुरुजी करतले पूजा तेव्हा जो प्रसाद हय करून घेऊचो. आता एका महालक्ष्मी डेली शॉर्ट्स, माहिती नाही कुणाचं चॅनल आहे, नाव तर नाही, त्यांनी लिहिलं आमचे पप्पा आधीपासूनच बघतात तुमचे चॅनल. अरे वा, ओके, काय धन्यवाद. ओके ओके, म्हणजे ओके आम्हाला माहिती. आणि विजय देसाई सरांनी काय लिहिलं, मालवणी माणूस इल्यानंतर येऊचाच लागताला. बरोबर. ह्या तर बरोबर, मी पण खाली लिहिलंय पूजा आहे. ओके ओके, नाव पूजा आहे, महालक्ष्मी डेली शॉर्ट्स वाले. ओके. आता मी म्हणताय, आता मी हो मुख्यान तरी कित्या करू, तर सरोज ह्या सांगताला, पण मी आता 2 ओळी ते म्हणतायच जी कथा असतात त्याची. श्री हरी जगसिता काय करी त्यो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा. बघा 2 शब्द बोलले 2 ओळी म्हणजे आपलं प्रसादाचा शिरो जरा म्हणतात ना शास्त्रशुद्ध पद्धतीत होऊ गयो म्हणून. आणि हो प्रसादाचा शिरो लागता पण छान. ज्या दिवशी खरोखरची म्हणजे घरामध्ये पूजा असतात ना तेव्हा आपण करूक जातो तेव्हा त्याची चव जी लागते ना ती भारी. पण आता वहिनींचे केल्यान ना त्याच्यात डायरेक्ट तूप गरम करून हे रवो टाकले, कच्चो रवो. पण काय काय जण पहिलं तुपामध्ये केळा फ्राय करून घेतात, म्हणजे त्याला मेल्ट करून घेतात, म्हणजे व्यवस्थित बारीक करून. तसे आमचे गावचे भटजी काका पण करायचे. पण नाही, आता ह्या रवा भाजूक ना आपल्या लागतली, म्हणजे त्या रव्यात झाळी सुटाक होई आणि त्या रव्यात पूर्ण तूप सुटाक वया आणि त्या रव्यात एक प्रकारचा सफेद रंग येऊ कयो. आता तुम्ही म्हणाल भाजताना सफेद रंग कसो, पण त्याचा गुणधर्म जातो. आणि झाळी सुटात तसं तो सफेद होईल. आणि एक खास कमाल काय असतं माहितीये, जर तुपात शिरो भाजूचो म्हणजे ना हात जड होत जाता, म्हणजे असं नुसतं कोरडो रवो भाजूक ना बरो, म्हणजे हाताचं एवढं जास्त व्यायाम होणार नाही, हलको असता तो. आणि ह्या कसा आता जड नाही होणार, जेव्हा आपण दूध वगैरे वतू ना तेव्हा. गावात जातात काय विचारतात? होय होय, गावी नाही आता, यंदा तरी नाही ना. आता त्याचं कारण पण आहे काय, वहिनीचा चेडवा 9वी आणि 10वी, त्याच्यामुळे वहिनी काय यावर्षी 9वी का, मी काय जाणार नाही गावी, मी सांगानच दिले मे महिन्यात गेले. डॉक्टर रंजना म्हणतात दोघी किती छान दिसताय, खरंच आम्ही म्हणजे खूप खूप धन्यवाद. तुम्ही पण असं गणेश चतुर्थीला कसं दिसत असाल ना त्याचे फोटो पाठवा, नाहीतर म्हणतात ना व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर. आणि हे बघा आमचा इथे शिरा होतोय. आपण एरवी रेसिपी कशी कट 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 करून दाखवतो, ह्या वेळेला जरा डिटेल मध्ये, त्याच्यामुळे तुमच्याशी बोलताना भरपूर वेळ आहे आमच्याकडे. आता आपलं होय रवो भाजता ना मंदाचा, थंय आपण काय घेतलाय,
सव्वा वाटी रव्याला ते विजय देसाई लिहितात की खोटी खोटी पूजा असा काय. नाही हो नाही, बाबा. पूजा आमच्याकडे झाली तेव्हा केलं हा. होतं. 2 वाटी दूध घेतलंय. कधी पण 2 वाटी दूध घेतलास तर 1 वाटी पाणी. म्हणजे नुसतं कसं दुधाचा हां, करू नये. दुधाचा नुसता करू नये, तो चिकट होता. या हम्म. कारण असा. आता परत तिथे पाणी ओतलंय, दूध ओतलंय. आता ती गॅस पेटवते म्हणजे आपल्याला कडवून जसं हय रवो भाजत तसा त्याका पण सरसरीत उकळी येऊक होईल. त्या तापान ते सगळे आता त्याचा रव्याकडे बटन बदलला ना त्याच्यामुळे तो बटन टाईट जरा मारता. टाईट हां. मारता त्याच्यामुळे तुमका 2-3 असा ठाक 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 करूचे लागला. आता म्हटलंय रवो तर भाजतंय. आता सरोज म्हणता आदल्या दिवशी आता आम्ही आवरणा बोललो. लवकर लवकर येवा. आवरण्याबद्दल माहिती जर वही असत आणि हरताळकेबद्दल तर लवकर लवकर येवा. किती किती जण लाईक देतात ती पण माका बघूची होत. हा त्याच्यानंतरच ती परत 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 हा. परत तात्ताच मग गावात तीच नाही कथा होईल. जाताल्यात बघूया. जर कोणी जायचं असत तर एखाद दुसरं कोणी गेला तर सध्या तरी तिकीट कन्फर्म नाहीये, वेटिंग. त्याच्यामुळे आता गावात जाऊचे तुमका माहिती आहे तिकिटीची काय हालत आहे. सगळीकडे बसची पण आणि काय म्हणतात रेल्वेची पण. आता काय पाऊस तर कमेंट भरपूर टाकली. आहे. पावसा तर हाच जिल्हात सुट्टी आहे पण चेडवामुळे जाऊक नाही मिळत. चेडवाक माझ्या सुट्टी नाही. 9वीचा वर्ष त्यामुळे नाही जमता. आणि तुमका काय प्रश्न असतील ते विचारा. अस्मिता ताई लिहितायत हाय हाय. काय प्रश्न असतील, हा कुणाचे काय प्रश्न असतील, कोणाला काय विचारायचं असेल तर खाली नक्की विचारा. मी म्हणते तुम्ही विचारत कसे नाही. तुमचा रोजचा प्रश्न असता रेसिपीच्या खाली तो पण विचारा. त्याचा उत्तर कोणतरी तुमका व्हायचा ना. कोणतरी असतं जो तुमका विचारतलं. त्याच्यासाठी तुमका अजून वेळ नक्कीच कोणतरी येताला तुमका विचारू. स्टँडीला लावूया. हा आता एकाने लिहिलं, नेहाताईने लिहिलं हाय. हाय तर सगळ्यांना हाय. आता काय झालं माहितीये आमच्या आम्ही राहतो विरार मनवेलपाडा. तिथे पण ना एसटीचे बस एवढे लागलेत ना, म्हणजे 500च्या वर बसेस. रस्त्यावर एवढी गर्दी, म्हणजे गावात जाणाऱ्या लोकांची गणपती किती हौस. आणि खरी मजा ती गावातच आणि गणपतीची. गणपतीतच. हा आता आपण येऊया हरताळिका कथेवर. आपण जर मगाशी आपला एक व्हिडिओ होतो काय माहिती ओवशाचं, असंच बसल्या बसल्या व्हिडिओ केलेलं. म्हटलं चला ओवशाची माहिती देऊया की ओवसो कसं, गौरीचं ओवसो कसं केलं जातं. ह्या वर्षी असं म्हणतात नव्यांका सुद्धा ओवसो हा. तर कोण नवे जुने कोण असतील ना तर ओसून घ्या पटापट. तर असंच सांगता नव्यांका नाही गो जुन्यांकाच. असा म्हणजे सांगून पण नवीन लोक तर कधी पण ओसू शकतात नवीन ना. लोकात पहिल्या वर्षी ववाजतातच. मग ते असो कशातही उत्तरात पूर्वदात कशातही असू दे. आता तर कमेंट वाचता मी हय जरा मीडियम आचवर चांगलं असं रवो परतून घेत आहे. बरोबर आता तुम्ही लाईव्ह मध्ये हाच तर तुमका कळत असत. बरोबर आता 5-10 मिनिटं होत इलियर आणि रव्यान कलर कलर अजून खय खय तरी पांढरट दिसता. त्याका अशी झाळी सुटाक होई. झाळी 2 असतात त्याचे रवा भाजलेल्याचे कोण. आता आपलं दूध आहे ना त्याचं पण गॅस मी बारीक करतोय कारण नाहीतर काय होईल. पण ह्या दूध आणि जो आपण पाणी ठेवलेला ना ह्या कडकडीतच वया. एकदा काय झालं माहितीये आमच्याकडे 2 गॅस नव्हते. त्याच्यामुळे एकाच गॅसवर नवीन घराची पूजा होती. तेव्हा एकाच गॅसवर गृहप्रवेश होतो. तेव्हा शिरो करूचं होतं. तेव्हा एकाच म्हणजे शेगडीवर आम्ही शिरो भाजत गेलो आणि दुसऱ्या शेगडीत आळस केलो की परत तो शिरो उतरवा रे आणि परत ते ठेवा रे असं आळस केलं ना. त्याच्यामुळे काय झालं माहिती असं थंडच दूध ओतला आणि नंतर जो शिरो झालो चिकट. मग त्याचं मूड ऑफ झालं. म्हणून ना तुमका ही टीप असं म्हणतात ना करून करूनच कसं लक्षात येतं आपले चुका. तशी गोष्ट असता. नाहीतर हे चमचो बाबा गरम होत म्हणून मी ढवळूक घेतलंय. चटको लागत. आता प्रसाद आहे ना पितळेच्या टोपातच करतात. पहिल्याचे जे भटजी गुरुजी होते ना पितळेच्या टोपातच प्रसाद करायचे. विनीता ताई लिहितायत वा तुम्ही दोघी खूप छान दिसताय. थँक्यू सो मच. असंच तुम्ही खाली कमेंट करत राहा म्हणजे आम्ही आमचं लुक आणि आमचं थोडस काय म्हणतात ते छान छान मेकअप करून असं रेसिपी मध्ये येतो. वहिनीच्या 2-3 टॉपला पण खाली कमेंट होत्या. केळा कापून घेतलंय बोलता बोलता आणि मी आता घालतोय आणि ह्याचे सगळे गटळे आता आपण ह्याच्यात मोडून घेऊया. आणि कोणाचे काय प्रश्न आहेत तर खाली पिकलेला विचारा. केळा घ्यायचा छान. आणि ते केळा मग ह्याच्यात सुद्धा आता वितळतायला बरोबर.
आता तुमका जशी सोपी पद्धत वाटत तशी तुम्ही करा, दोन्ही पद्धती योग्य आहेत. हा आता हरताळिकेच्या कथा सांगूया. हा सुरुवात कर. हा, आता हरताळिका आपण गणपतीच्या चतुर्थीच्या आदल्या दिवशी करतो. तर आवरण आता तुमका सांगला आणि त्याचं जोक सुद्धा सांगलो. जोक म्हणजे माका असाच हसा गेला, असं हा. काही जोक नाही तो. आणि नंतर काय झालं माहितीये, नंतर त्याच्यात त्या आवरण्याच्या दिवशी आपण काय खाऊया तर खाऊन घेऊया आणि दुसऱ्या दिवशीपासून आपला सुरुवात होतो हरताळिका उपासाची. आणि हरताळिकेच्या दिवशी आपण काय करतो, हरताळिके देवीची पूजा करतो. पण तुमका माहितीये 2 मूर्ती असतात. ड्रायफ्रूट सुद्धा मी केळ्यासोबत घालून घेते. अरे रे, हा बघितलं. तर दूध आपला ते उकळून झाला, शिऱ्यान सुद्धा चांगली जाळी सोडल्या ना, आता मिनिट भरासाठी हे ड्रायफ्रूट मी ह्याच्यात चांगले भाजून घेते. आता मगाशी मी सांगत होती हरताळिकेची जेव्हा पूजा करतो तेव्हा 2 मूर्ती असतात. वहिनी, ही 2 मूर्ती कोण कोण असतात? एक तिची सखी असता आणि आणि एक आपली पार्वती आई. देवी. हा, पार्वती देवी, अशा 2 मूर्त्यांची आपण पूजा करतो. आणि पण त्या मैत्रिणींनीच तिका चांगली साथ दिल्या. म्हणजे ह्यो उपास नुसतो म्हणा नवऱ्यासाठी नाही हा, नवऱ्याच्या दीर्घायुसाठी, मैत्रिणींचा सुद्धा किती साथ, प्रेमाचा आधार असता, ती ही हरताळिकीच्या पूजेत कळून चुकता आपल्या. हरताळिका आपण जी पूजा करतो त्याच्यामध्ये हरताळिका देवीची आपण पूजा करतो, म्हणजे शिव आणि पार्वतीची खरं म्हणजे पूजा केली जाते. असं म्हणतात कुमारी जेव्हा म्हणजे लग्न न झालेले असतो ना, कुमारी कन्या, ती हरताळिका देवी पूजू शकते आणि लग्न झालेल्या बायका सुद्धा. केळा चांगला मॅच हा. झालेला. आता आपण हे दूध आता वतून घ्यायचं. सावकाश थोडासा लांब व्हायचा आहे बघा, असा थोडा वर यायचा, हा. थोडा वतायचा आणि थांबायचा आणि नंतर सगळा वतायचा. आणि बघा दूध या म्हणजे टाकल्याच बुडबुडे आले आणि वर येले. आता पटकन ढवळून झाकून घेऊया, म्हणजे त्यातली वाफ आहे काय तो रवो फुलता आणि चांगलं हे होता. बारीकच आचा आणि हे आता ढवळून आपण झाकण मारून मंद आच एकदम करायची आणि बंद करून ठेवायचा. आता येऊया हरताळिकेच्या कथेकडे. राश्रीताई लिहिते, तुम्ही दोघी मला खूप आवडता, छान दिसताय, खूप दिवसांनी आलात, मस्त. थँक्यू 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 सो मच. रश्मी लिहिते, हाय ताई, मी लाईक केला आहे, मी मुंबई अंधेरीवरून लाईव्ह बघते. धन्यवाद ताई, धन्यवाद. हा, तर आता हरताळिकेच्या कथेवर येऊया. तर जसं सांगितलं, हरताळिके देवीची कथा सुरू होते कधी, जेव्हा पार्वती होती हिमालया राजाची मुलगी आणि तिने आपलं पर्वत राजा त्याची कन्या. म्हणून लग्नाच्या आधीपासून हरताळिकेची पूजा केली जाते, म्हणजे एक चांगला वर मिळावा, त्याचं तेच आहे. म्हणजे जेव्हा पार्वती देवी लग्नाच्या वयाची होते तेव्हा नारद मुनी जातात आणि सांगतात तुमची मुलगी वयातील आहे लग्नाच्या, असा नारद मुनींनी सांगितल्याने होता. हा, आणि मग त्यांनी काय सुचवलं की तुमची जर मुलगी वयात आली आहे तर तुम्ही विष्णू यांच्या बरोबर तिचं लग्न लावून द्या, म्हणजे विष्णू हा तिचा पती हो, पार्वती देवी. पण पार्वती आईच्या मनात अजिबात नव्हता. तिने लहानपणापासून शंकर महादेवांकाच काय म्हणतात का वर म्हणून निवडल्या नव्हत्या. आणि मग त्याच्या मदतीला कोण होतं, ती जाऊन आपली मनातली इच्छा, आपण कशी आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा आपल्या जवळच्या मैत्रिणीला सांगतो बघा, आपला शिरा अजिबात असा म्हणतात ना चिकट नाही झाला, एकदम खळखळीत झालेला आहे. आणि ह्याच्यानंतर आपल्याला खळखळीत झाल्यानंतर टाकून घ्यायची आहे साखर, जी आपण आपली वाट बघते की कधी मी एकदा शिऱ्यामध्ये जाते. हा पूर्ण ढवळून घ्यायचा पूर्ण. तसा हा पितळीच्या टोपाला खाली लागत नाही. जसं जर तुम्ही स्टीलच्या टोपात वगैरे करायला गेलात ना तर तो हमखास लागतो. आणि खरं सांगू, जर्मनच्या टोपात करू नये हा शिरा. जर तुम्हाला करायचा असेल स्टीलचा किंवा जाडा असा टोप किंवा पितळीचा टोप. आता घालून घेऊया. शास्त्र पद्धतीत आहे ना भटजी काका 1.25 किलोचा टोप, म्हणजे माझ्या आईकडे होतो, आता काय माहिती खयाचा टोप, पण तेव्हा ते बाबा आमचे त्यातच करायचे. मी सांगते का, आमचे बाबा एकदम शास्त्रोज्ञ पद्धतीतच रवो करायचे प्रसादाचं, आणि तो लागायचो पण. आता पण मी साखर टाकून घेतलंय. विसरून गेला बोलता नाही, मी ढवळून टाकणारच होते, पण समोरून उत्तर येता माका प्रश्न काय टाकलं. साखर टाकता टाकता आता मी चांगली वर खाली ढवळून घेतलंय. पाणी सुटल्यासारखा झाला, परत तूप सुटलं आणि साखरेचं पाणी, म्हणजे असं चमचो असं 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 करायचं, असं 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 एका खड्डे हा ते का नाही, त्याच्यावर ठेवायचा, परत बंद आचेवर वर झाकण ठेवायचं. आता हरताळिका देवीची कथा कुठपर्यंत आलेली. हा, मग ती जाऊन आपल्या मनातली इच्छा सांगते आपल्या मैत्रिणीला, जसं आपण कसं सांगतो. हा, मग पुढे काय होतं, मग ती मैत्रीण म्हणता की तू काय एक काम कर, माझ्या बरोबर चल, आणि तिका घेऊन जाता जंगलात. म्हणून होता
तिचा हरड. हरड म्हणजे काय? अपहरण. मग हिमालय पर्वत म्हणजे हिमालय हे असतात ना, राजा असतात, त्यांना वाटतं माझ्या मुलीचं अपहरण तिच्या सखीने केलेलं आहे. पण ऍक्च्युअल मध्ये पार्वती माता ही तिच्या सखी बरोबर घनदाट जंगलामध्ये गेलेली असते. तिकडे उपाशी राहता, परत शिवलिंग तिकडच्या वाळूने चांगलं बनवता आणि त्याची दिवस रात्र उपास राहून जागरण करून पूजा करता. तोच ह्यो दिवस भाद्रपद महिन्यातलो गणपती येवच्या आदलो दिवस. हरताळिका. आणि त्याच्यानंतर शंकर भगवान प्रसन्न होतात आणि पार्वती देवीला विचारतात, सांग तुला काय म्हणजे तुझ्या मनातली इच्छा सांग, वर काय तो मागून घे. ती म्हणता माका वर नको, माका तुम्हीच वर म्हणू होय. आता मी या मस्करीत म्हणते, पण असाचा की मला वर काही नको, मी लहानपणापासून तुम्हालाच आपलं वर म्हणून मी मानलंय, तर तुम्हीच माझे वर व्हा. तर भोळे शंकर लगेच आपल्या सगळ्यांका वर देऊन मोकळे होतात. तर पार्वती म्हटल्यावर आईंका पण लगेच दिल्यानी. मग अशा प्रकारे शंकर आणि पार्वती पुढे जाऊन लग्न होतं आणि मग त्यांना आपले गणपती बाप्पा मोरया आणि कार्तिकेय त्याच्या असे म्हणजे त्याची पुढची अशी ही हरताळकीची स्टोरी आहे. हरतालिका म्हणजे हर म्हणजे हरण. हरण म्हणजे काय म्हणतात तर ह्या म्हणाला आता अपहरण म्हणजे हरण. आणि लिका म्हणजे एक मैत्रीण सखी, म्हणून तिचं नाव हरतालिका. हरतालिकाचा हे उपास. पण तो उपास आता तुम्ही कवारे मुली, परत म्हणतात ना लग्न झालेले सुवासिनी, किंवा आता ज्यांचे पती गेलेले आहेत त्यांनी सुद्धा करायचो. ह्यो प्रश्न असतात की कोणी कोणी करायचो. फक्त आपण म्हणतात ना आपल्या मासिक पाळी येली तर उपास करायचो, पण हरतालिकेचा उपास सोडायचो नाही. पण करायचो, पूजा नाही तुमका करता येणार. ओके, तुमची ही आहे ना मावशीची ही अमू लाव आहे, ती लिहिते तुम्ही दोघीही छान दिसताय. अमू थँक्यू धन्यवाद. आणि हरतालिका कधी कोणी करावी सुरू, तर माझ्या आईने काय सांगितलेलं, मी 10 वर्षाचा होते तेव्हा माका काय मासिक पाळी येत नव्हती, तेव्हापासून ही हरतालिकेच्या पूजा सुरुवात केली. एक कमेंट आहे, अनिता लिहिते, ताई मी पण हरतालिकेचा उपवास करेन, माझं ज्याच्यावर प्रेम आहे तो मला मिळू दे असा आशीर्वाद द्या. आम्ही सुद्धा मनोभावे सांगतो की जो हाय तो वर मिळेल, पण तुम्ही व्यवस्थितरित्या कराल तर. आणि असेल सखी तर आम्ही आहोत तुमच्या सखी, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. हे बघा साईडनी व्यवस्थित तूप सुटलं आहे आपल्या प्रसादाच्या शिऱ्याला. व्यवस्थित बघा दिसत असेल तुम्हाला साईडनी कसं तूप सुटलंय. आता आपला शिरा छान झालेला आहे बघा. आता आपली शिऱ्याला जे अजून स्वाद डबल करतो ती म्हणजे आपली वेलची पूड. वेलची पूड घातली आणि त्याच्यानंतर एक सुबक रंग येण्यासाठी केसरच्या काड्या. आणि ह्याच्यावर त्या केसरच्या काड्या आता अशाच आपण घातल्या ना, तर त्याच्यावर थोडस तूप घालायचं. म्हणून मी 1 वाटी तुपातलं 2 चमचे तूप बाजूला ठेवलेलं. परत झाकण लावायचं, नंतर वरून खालून ढवळी आणि परत एकदा वेलचीचा थोडासा सुगंध आलाय ना आपल्या हॉलच्या याच्या बाहेर, किचन मध्ये फ्लॅटच्या बाहेर नक्कीच. खाली पण बारीतून वास गेलो असतात की आज पण परबांनी पूजा घातलेली काय. नाही पूजा नाही, पण आम्हाला ही रेसिपी खूप दिवसापासून दाखवायची होती, कारण आता ह्याच्यावर आणखीन एक धमाको आहे ना, नुसतं शिरोच नाही हो, तुमका प्रसादात आणखीन काय लागतं पटापट लिहा कमेंट मध्ये. लवकर नाही असती लवकर यावा. आता स्नेहा परत तुमच्या अकाउंट मधून कमेंट आहे की पुढावरून आहे, पण स्नेहा 2-2, 4-4 असू शकतात. मी बोलले की छान दिसताय तुम्ही दोघी, मी पण हरतालिकेचा उपवास करते. आता मी तुमच्या नावाची सेम आहे स्नेहा परब. हो आहे ना, आपली ही काकी आहे ना घाटकोपरची, आणि अनु काकांची बहीण, तिची सुनेचं नाव स्नेहा परब आहे. ती म्हणते प्रत्येक वेळेला, मला बऱ्याच जणी भेटतात त्या म्हणतात तू परब किचन वाली का. ओके, आम्ही खूप दोघी छान दिसतो असं त्यांनी कमेंट टाकली. धन्यवाद. आम्हाला दोघींना बघून आनंद झाला की आम्हाला छान बघून आनंद झाला, असं वाटतं दोघींना छान बघून आनंद झालाय त्याच्या, कारण खूप सारे कमेंट्स त्याच आहेत. म्हणजे बाकी प्रश्न सोडून फक्त तुम्ही दोघी छान दिसताय, दोघींना बघून बरं वाटलंय. आता हिला काय बघ आधी, दुसरा काय तर त्यांना वयात दिल्याने काय बघ उत्तर काय वयात. त्यांनी अजून काही लिहिलं नाहीये कमेंट मध्ये की प्रसादी नंतर काय वया, पण जाऊ द्या, आता तुम्हीच सांगून टाका प्रसादी नंतर. आता बघा हे मस्त मी ढवळून घेतलंय, परत वरसून थोडीशी वेलची ठेवलेली आणि केसरचे काढे, आणि गॅस करते बंद आणि ठेवते झाकण. आपलं प्रसादाचा शिरो तर झालेलो. आता पटापट वटो आवरून घेऊया. आणि प्रसादाच्या शिऱ्यानंतर अगोदर काय हातावर देत असता तीर्थ. आता परत कमेंट आले, तेजस्वी पाटील तुम्ही दोघी खूप छान. थँक्यू धन्यवाद.
धन्यवाद, मनापासून धन्यवाद. कोणाला प्रश्न फक्त एवढेच आहेत की गणपतीला गावी जातात का? बरोबर आहे, कोकणातले आहे म्हटल्यावर तो आपला जन्मसिद्ध अधिकार आहे गणपती गावात जाणं. त्याच्यासाठी आपण कोण रोखू शकत नाही. सुट्टी न देणारा मॅनेजर सुद्धा फक्त तुम्ही बोला माका गणपती गावात जातो, तो बोलतो होय महाराजा, त्याच्याशिवाय दुसरा उत्तर काय असतच नाही, गॅरंटीड. आणि जो नडलो तो गेलो. त्याच्यामुळे गणपतीक जाऊचो आपला अधिकार आहे. खरंच तुम्ही दोघी खूप गोड आहात. खूप खूप थँक्यू तुम्हाला आमचा प्रसाद झालेलो असा. हा, आजचं स्पेशली ह्याच्यासाठीच होतं की आपली पूजा असते, गणपती बाप्पा येईल की घरोघरी गणपती सत्यनारायणची पूजा असतात, म्हणून म्हटलं शिरो दाखवूया, त्याच्यानंतर लाईव्ह दाखवूया तीर्थ. तीर्थ कसा शास्त्रोज्ञ पद्धतीने करू पया. काय आपण घेतो, भटजी काका सांगतो जावा तीर्थ करा, मग आपण थोडा दूध थोडा पाणी, पण नाही, त्याची एक पद्धत आहे. चमच्याने घेवा, वाटीने घेवा, जास्त असतात म्हणजे काय म्हणतात सार्वजनिक असतात तर वाटीने किंवा ग्लासाने घेवा. पण मी आता घरातल्या घरी घरगुती पूजा असतात तर एवढं तांब्याभर तीर्थ बस होतं आपल्या. मी त्याचा प्रमाण तुमका दाखवते. यावा बघू जवळ. आता आमचा गाव कुठला, तर आमचा गाव कणकवली. आता परत प्रणाली खोत लिहितायत, तुम्ही दोघी खूप छान दिसताय. आता फोटो स्पेशली ह्याच्यावर झालाच पाहिजे ना, काय बोलताय? एक डीपी आता चेंज करूनच टाकूया हा, असं म्हणजे एवढं लुक झालं तर एक फोटो काय दिसतंय भारी आमची जोडी, की दिसतंय भारी. हे आता खडी साखर मी वाटून घेते, कारण आपण साखर पण घालू शकतो, पण खडी साखर घातल्यावर जास्त पौष्टिक होता. तीर्थाचे फायदे भरपूर आहेत. लहान मुलांका किंवा वयस्कर माणसांका रोज जरी तीर्थ दिला, किंवा आपण म्हणतात ना परीक्षेक युद्धात निघाल्यावर हातावर तीर्थ देतात, त्याचं महत्व भरपूर आहे. शरीरात फायदे भरपूर आहेत. तुमका माहिती असेल तर लवकर लवकर खाली कमेंट मध्ये सांगा. कसाच की नाही ती पण माका सांगा, मी साखर वाटून घेते इलय. तोपर्यंत मी सांगते, म्हणजे ह्याचे उपाय तीर्थाचे फायदे असे नाही, पण आपल्या प्रत्येक पूजेत तीर्थ आणि हो प्रसाद लागतात. तर आजची तुमका रेसिपी कशी वाटली ती सांगा. याच्या पुढे सुद्धा आम्ही लाईव्ह करतो आणि त्याचा झाला त्याचा तुम्ही खाली प्रश्न काय विचारतच नाही. फक्त गावात जातात का, गाव कोणता, हे प्रश्न आता उत्तर आम्ही दिलेले आहे. तरी पण सांगतो आमचा गाव कणकवली. आम्ही इथे विरारला राहतो, म्हणजे मुंबईच्या बाहेर. मुंबईत नाही बाबा, मुंबईत म्हटलं तर परत कोणतरी खाली कमेंट टाकतात की विरार ही मुंबईत येत नाही, उपनगरात पण नाही येत. पालघर जिल्ह्यात येतात, पालघर. ओके. अमूल इथे टोपातला शिरा बघून माहेरची आठवण आली मम्मीला. मावशी हा येणारच की, त्या माझे बाबा करायचे ना, ती माझ्या बहिणीचा चेडू ना, त्या काय येतली सकाळी आम्ही उठाच्या आधी बाबा गाणं लावतले, ऐक सत्यनारायणाची कथा, मग समजायचं आज नाश्त्यात बाबांनी शिरो केल्यानी. आमचा गावाचा कणकवली बहुतेक जण तेच लिहितात. आणि ते कणकवली गावामध्ये श्रावण खालची परबवाडी. आता कोणा घेऊचा आमच्या गणपतीक दर्शन घेऊचा तर तुम्ही नक्की या. आमचा नंबर तुमका देतो. आणि हो, आमच्याकडे मोदक पण ऑर्डर करून दिले जातात, जर तुमका कोणा होय मोदक मोदक गणपतीला लागणारे स्पेशली उकडीचे मोदक जर कोणाला हवे असतील तर नक्की सांगा. चला यावा. होय, आता तीर्थ कसा घ्यायचा त्यासाठी मी चमचोभर मध घेतलंय. हो बघा, चमचोभर मध. त्याच्यानंतर आता चमचोभर मध घेतलास ना, तर त्याच्यामध्ये 2 चमचे आपण घालायचा तूप. 1 चमचा मध. आता ह्या कळलेला नाही म्हणून फुल भरून घातलंय. 2 चमचे, 1 चमचा मध तर 2 चमचे तूप ता घेतला. त्याच्यानंतर 4 चमचे साखर. दीप्ती मस्कर ताई लिहित आहे, ताई मोदकाचे वेगवेगळे प्रकार दाखवा. हा, एक रवा मोदक दाखवलाय आणि आज संध्याकाळी 6-7 वाजे नाही, उद्या आपली मोदकाच्या उकडीच्या मोदकाची एक रेसिपी येणार आहे. आणि ती का करतात ते सुद्धा त्याच्यात कळणार आहे तुम्हाला, की 21च मोदक बाप्पांना का आणि मोदकाचाच प्रसाद का. याचं कारण पाहिजे असेल तर ते मोदक तुम्ही नक्की पहा, रेसिपी तुम्ही नक्की बघा, त्याच्यात तुमका उत्तर गावतला. अजून कोणाचा काय प्रश्न असेल तर खाली 2 चमचे तुपानंतर मी ही 4 चमचे साखर घालते. खडी साखर आहे ती वाटून घेतल्याने. हा, खडी साखर. विनीता ताई लिहिते, शिरा खूपच छान झालाय, थँक्यू. असे लाईव्ह रेसिपी केल्यानंतर जे आउटकम येतं ना, त्याला 1 नंबर. नाही तर काय जण काय लिहितात, अरे काय ह्याच्यामध्ये हे चुकलं, ह्याच्यामध्ये ते चुकलं करतात. पण असं नसतं. आपण काय करतो, आपण रेसिपीला पूर्ण बघत नाही, स्किप मारून बघतो. पण छोटी एखादी एकदम अशी हलकीशी टीप असते ना, जी आपण एका सेकंदामध्ये बोलून जाते, ती रवता. आणि त्याच्यामुळे बहुतेक पदार्थ किंवा आपली रेसिपी फसतात. त्याच्यामुळे ना तुम्ही
तर तुमका म्हणतात ना एकदम व्यवस्थित रेसिपी वही असत ना, तर व्यवस्थित तुम्ही तो व्हिडिओची क्लिप बघा. आमचे जे पदार्थ जसे दिसतात ना तसेच असतं, त्याची गॅरंटी आम्ही घेतो. आणि चला. आम्ही फसलेले सुद्धा तुमका पदार्थ झालंय ना, आपण 7 काप्याचे घावणे आमचे घावणे. असले फसले, त्यांनी आणि रडवले एकदा बेसनचे लाडू सुद्धा फसले, पण त्याचा उपयोग केला आणि आम्ही. एकदा आता रव्याचे लाडू फसलेले ते. 4 चमचे साखर घातले मी, पेटी साखर, तर त्याच्या डबल किती होतला सरोज? 4 चमचे तर 8 चमचे. 8 चमचे आपल्या गालूचा दही. अरे दीप्ती ताई लिहितायत, ताई बेसनच्या पिठाचे मोदक करू शकता का? ह्या वेळेला मला ट्राय करायचे आहेत. बघूया. 5 कणकवलीला पिंपळाच्या झाडाखाली मटणाचं दुकान असा तर माझ्या पप्पांचा असा. घे बाय. ओके ओके. आता पुढच्या वेळेला हे श्रावण संपलोच ना आता, तर नक्की मटण तुमच्या पप्पांच्या दुकानातून घेतो. पण तुम्ही सांगून ठेवा, असे परत येतले त्यांना मटण जरा स्वस्त द्या. डिस्काउंट नको हा बाई, पैसे जे असत ते देतील, फक्त थोडेफार कमी जास्त. आता 8 चमचे आपला दही झाला. आता येतले 8 2 काय होतला? 16 चमचे आपला घालतलो दूध. या असा प्रमाण म्हणजे सगळ्या दुपटीच्या प्रमाणात. हा, म्हणजे एकापासून सुरुवात करायची आणि मग ते डबल डबल करत जायचा. 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15 आणि हा शेवटचा 16. बघा आपला ह्या तीर्थ तयार झाला. आता ह्या तीर्थ घेऊया ढवळून. आणि आता विचारा किती जण आहोत तर माका काय सांगलाच नाही का? गेल्या वेळेस कसं असं 100 पर्यंत असत लोक. असत ह्या वेळेला सगळ्यांना धन्यवाद. मध्ये बिझी ठेवलंय आणि कमेंट आणि लाईव्ह बघा, बघून घ्या. धन्यवाद एकदम. हे बघा, तुम्ही पण बघू शकता लाईव्हला किती आहे. त्याच्या आता दुप्पट तिप्पट लोक होतली अशी अपेक्षा आहे, पण आमचं काय नाही असं. आम्ही प्रामाणिकपणे मेहनत करतो. आणि सांगायचं झालं तर आम्ही पण तुमका जास्त अडकवत नाही हो. तुम्ही आता बाजारघाट करतलास गणपतीचो, मका पण कळता की बाबा माणसं जातात डेकोरेशन करूचे आणि काय काय भले गणपती बाप्पा घरात असो या नसो, पण खरेदीक माणूस जातात. आणि काय म्हणतात ते माहिती, आता लोक गावी पण निघाली आहेत. कालपासून तर आमच्या इकडे मनवलपाडामधून ज्या बसी भरून जात आहेत ना, महाराष्ट्र राज्य सारख्याच्या एसटी एवढ्या भरून जात आहेत की अर्धा तास लेट इलो. ते बशी थंय उभे होते. तिथून एवढं तलावाचं त्याचा प्रवास अर्धा तास लागलो. आता आपण हरताळिकेची कथा पूजन सांगितलं. आम्ही त्याची पूजेचं म्हणजे बोलतात ना सामान आणून पण दाखवणार होतं, पण झालं कसं आपल्याला एवढी माहिती नाही. कारण आमच्या गावी काय करतात, भटजी बुवा येऊन ती पूजा आणि ते म्हणतात ना करून देतात. आपण फक्त हळदी कुंकू व्हायचं असतं, म्हणून म्हटलं चुकीची माहिती नको, त्याच्यापेक्षा फक्त त्याचं महत्व आणि कथा सांगूया की कोणी ते व्रत करायचं. अमुने तुमचा रिप्लाय दिला, 106 आहेत लाईव्ह मावशी. म्हणजे आता काय बोलूया, आता मी तोच प्रश्न विचार करते की आता पुढचा प्रश्न जर काय आहे, कोणी काय विचारत नाहीये की बाबा माझा हा प्रश्न आहे, माझा तो प्रश्न आहे. आणि आता अशा प्रकारे वहिनी आता शिरा काढून घेणार आहे नैवेद्य दाखवण्यासाठी. बघा अजिबात कुठेही असा चिकट झालेला नाहीये, एकदम खळखळीत. आणि असं बघायचं. बघा याच्यातून असं बाहेर येलो की असं चिंतडायचं, मग असं पडाक वय. पूजा लिहिते, तीर्थ पण प्रमाणामध्ये बनत हे आज समजलं. ओके, धन्यवाद. फक्त दही आहे असं वाटायचं. नाही हो, तीर्थ पण प्रमाणात बनत. फक्त मी हे विचारलं होतं जेव्हा पूजा होती तेव्हा मी गुरुजींना विचारलं होतं की तीर्थ तुम्ही बनवायला आम्हाला सांगता, पण तो कसा. आता जे भटजी काका किंवा गुरुजी आहेत ते प्रसाद करत नाही आणि तीर्थ सुद्धा करत नाही. जे गृहिणी असतात घरातल्या किंवा त्यांच्याबरोबर त्यांची जी येते यजमानी तिला सांगतात. मग त्यांच्याकडनं मी हा शिकून घेतलेला की तीर्थाचं प्रमाण सांगा आम्हाला. तुम्हाला शिऱ्याचं तर प्रमाण सगळ्यांना माहिती असतं, 1.25 वाटी 1.25 किलो असं, पण तीर्थाचं प्रमाण कसं, तर हे असं. आता तुळस आणा लवकर. थांबा मीच घेऊन येते. तुळस संध्याकाळी असं म्हणतात तुळस हे करू नये. अजून 6 वाजले नाहीत, लवकर घेऊन ये. आता गणपती बाप्पा येतात तर एक गाणं होऊन जाऊ दे. तुम्ही कमेंट मध्ये काय म्हणत नाही स्नेहा, गाणं म्हण. दरवेळेच्या लाईव्ह मध्ये असतात स्नेहा गाण्यावर आणि प्रसादा. आता ही पहिला मान हा तीर्थाचा आणि नंतर आपल्या प्रसादाचा. बघा आता आपली ही मस्तपैकी धर
थंड थंड मी गरम त्या म्हणून मी थंड वस्तू घेतली, गरम वस्तू त्यांनी घेतली. मस्त एक फोटो बोलता बोलता आणि कीर्तन याचा एक फोटो आपण आपल्याकडे मोबाईल आहे तर आपण मोबाईलचा वापर करूया आणि आपला फोटो आपण काढून घेऊया. थांबा, या इथे बघा. आता सत्यनारायणची पूजा म्हटली की कोण असतात आपले विष्णू. अरे एक मिनिट थांबा, आपला फोटो तर होऊ दे. असं पकडा, कारण मला जर इकडे सेल्फी काढायचा आहे तर ते जमणार नाही. घ्या थंड पण तुम्हीच घ्या. हा थांबा, लाईट जास्त फोकस नको. बघा आमचा फोटो कसा वाटला तो खाली कमेंट करून नक्की सांगा. तसं तर बहुतेक जणांनी लिहिलं आम्ही छान दिसतोय छान दिसतोय. मग मी हरभऱ्याच्या झाडावर चढायच्या आधी आधी म्हटलं फोटो काढून घेते. आता हा प्रसादावर तुळशीचं पान का, हा पण प्रश्न असेल. तुम्ही प्रश्न विचारत नाही, आम्हीच आम्हाला विचारतो आणि आम्हीच तुम्हाला उत्तर देतोय. प्रश्न विचारा. आता ही सत्यनारायणची पूजा म्हणजे आपले कोण असतात, विष्णू, त्यांची पूजा असतात. मग त्यांना कसं तुळशीचं पान हे प्रसादावर ठेवावंच लागतं. तुम्ही कोणताही प्रसाद करा किंवा नैवेद्याचं पान करा, त्याच्यावर तुळशीचं पान जातं. फक्त आपल्या मोदकावर जात नाही. मोदक जेव्हा कराल त्याच्यावर दुर्वास ठेवले जातात. चला आता काय म्हणतात, अशा प्रकारे आपल्या रेसिपी झालेल्या आहेत आणि आता अशा प्रकारे आपण लाईव्ह संपून टाकूया का, कारण कुणाचा काही प्रश्न गाणं रवला ती दरवर्षी गाणं म्हणतात ना. सनईचा सूर कसा वाऱ्याने भरला, ढगांचा ढोल घुमू लागला, सनईचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव आधी आला, पाऊस फुलांचा वर्षाव आधी आला, आला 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 माझा गणराजा आला. माझं काय होतं माहितीये, शब्दांची ना हेराफेरी होते, म्हणून लाईव्ह वर चुकीचं नको. आपण रेसिपी मध्ये एडिट करू शकतो, म्हणून मी माझं तोंड केलं. जे म्हणजे कसं माहितीये, नंतर मग 10 वेळा तोच व्हिडिओ माझा नवरा प्ले सगळ्यामध्ये नसतात. आता मी गाण्यामध्ये आहे, ते ह्याच्यामध्ये आहे, तर त्याच्यामध्ये त्या का व्यवस्थित जमतात, मला गाणं जमतं प्रत्येक वेळेला. राजश्रीताई इथं एवढं चांगलं बोलता की प्रश्न काय विचारायचा तेच कळत नाही. पण खाली बहुतेक लोकांनी जो प्रश्न विचारलेला ना, तो आता त्याचं उत्तर देऊया. नाही हो, प्रश्न हा आहे की तुम्ही दोघी एकत्र काय येत नाही. सरोज हा प्रश्न तुम्ही प्रत्येक रेसिपीत विचारता, सरोज कुठे आहे, तुम्ही दोघी एकत्र का करत नाही. आता आम्ही सरळ 2 व्हिडिओ तरी केले, म्हणजे गणपती बाप्पांचा तर तुम्ही पाहिलाच असेल. तेव्हा सुद्धा खाली आलं, दोघींना बरं वाटलं एकत्र बघून. आताही सांगते, आमचा भार्गव जो शेंडेफळ आहे तो आता शाळेत जायला लागला, त्यामुळे आणि दुर्वांचा पण तोच टाइम, भरगवचा पण तोच टाइम, आणि माझी मुलगी 9वीला असल्यामुळे तिचा क्लास कधीही असतो. रविवारी सुद्धा तिला सुट्टी नाही. मग आता पण ती घरी नव्हती. आता मी लाईव्हला जेव्हा खाली उतरली तेव्हा ती आली. हे कारण आहे, जसा वेळ मॅनेज होत नाही. पहिलं कसं भार्गव शाळेत नव्हता तेव्हा मी यायची, त्याला शाळेत सोडून मी इथे यायची. पण आता ही पण बिझी झाली आहे त्याच्या पाठी, आणि मलाही तो वेळ मिळत नाही सोनमसाठी, असं झालेलं आहे. त्यामुळे आम्ही दोघी एकत्र नाही. मी तिथल्या तिथे ज्या रेसिपी करते त्या मी आता सांगते. आणि दुसरं कारण आहे त्याला, आमचे अहो आता करायला लागले आहेत. त्यांच्या अहोनी हातभार घेतलेला आहे, त्याच्यामुळे अक्षरशः सांगते, मला चिरून जरी काय हवं असेल तरी ते आता देतात. म्हणजे धन्यवाद. रेसिपी तिथे होते ते पण धन्यवाद. भले हरकत नाही, म्हणजे जी ही करायची सपोर्ट मला रेसिपी मध्ये, ते आता तिथे ते करतात आणि ते शूटिंग करतात. त्यामुळे काय होतं, रेसिपी तिथल्या तिथे पटकन होते. त्यामुळे तुम्हाला आम्ही दोघी एकत्र मिळत नाही, हा प्रश्न आहे. आणखीन कोणाला परत परत हवा असेल तर हा लाईव्ह परत जाऊन बघा. दुसरी गोष्ट म्हणजे मी कुठे गायब झाले नाही. मला जसा वेळ मिळेल ना त्यानुसार मी माझ्या रेसिपी करू, नाही तर मध्ये मध्ये एकत्र तर येण्याचा प्रयत्न करू, आणि एखाद दुसरी रेसिपी तर येईल. आम्हाला आता रविवारीच मिळेल, पण रविवारी पण सांगते काय, माझ्या सोनमचा क्लास असतो. त्याच्यामुळे आता किती एकत्र होईल आणि किती नाही ते आता बोलतात ना, लाईव्ह करू आम्ही प्रयत्न नक्की करू. एकत्र जी रेसिपी आहे तो प्रयत्न नक्की करू. तुम्हाला आवडतं आमच्या जोडी बरोबर ऐकायला, बोलायला, आणि मालवणी सुद्धा आवडतं. तर परत आता बघा इथे खूप सुंदर दिसताय दोघी. आज कोणती स्पेशल रेसिपी, आता रेसिपी संपली. रेसिपी तरी पण सांगतो, आम्ही सत्यनारायण गणपती बाप्पा येणार तर सत्यनारायणचा प्रसाद आणि तीर्थ केलेला आहे. ज्याला तीर्थ प्रसादाचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी पटकन लाईव्ह वर यावा आणि तीर्थ प्रसादाचा लाभ घ्यावा. बरोबर आहे ना, खोटी पूजा नाही घातली आमची. आम्ही खरी पूजा झालेली आहे, आणि आता म्हणतात ना तुमच्यासाठी आम्ही. आणि ह्या लाईव्हला आता कोणी येत असेल तर हा लाईव्ह परत जाऊन तुम्ही बघू शकता की आम्ही हरतालिकेबद्दल
पूजेची माहिती दिलेली आहे. पूजा म्हणजे का का करतात त्याची माहिती दिली आहे. परत प्रसादाचं किती माप घ्यायचं, कसा करायचा तोही सांगितलेला आहे. चला परत एकदा प्रसादाच्या शिऱ्याचं माप हां, आता सव्वा वाटी घ्या. घरातली 1 वाटी सेट करा. 1 वाटी जर लहान असेल तर सव्वा वाटी घ्या. तीच 1 वाटी भरून घ्या मग तो पूर्ण माप घ्या आणि त्याच्यानंतर वाट्या सेट करा त्याचप्रमाणे. 2 वाटी दूध, 1 वाटी पाणी. सव्वा वाटी शिरा म्हणजे 1 वाटी जर रवा घेतला असेल तर 2 वाटी दूध, 1 वाटी पाणी, 1 वाटी साखर आणि 1 वाटी तूप. भरभरून घेऊ नका, वितळलेलं घ्या. जास्त घट्ट असेल तर ते जास्त होतं. म्हणून पाऊण वाटी तूप घेतलं तरी चालेल. तुम्हाला ड्रायफ्रुट्स आवश्यकतेनुसार. त्याच्यानंतर तुम्हाला लागेल काय? केशरच्या काड्या, त्याही आवश्यकतेनुसार. वेलची चारोळी पावडर. पण लागते, पण चारोळीचा भाव सध्या महाग आहे आणि हां. काय काय महाग आहे ते तुम्हाला वेलची पावडर सांगतो. म्हणजे आवश्यकतेनुसार तुम्ही जे ड्रायफ्रूट घालाल. आपल्या कोकणात काय असतं? काजू. तो घातलास तरी प्रसाद आता प्रसन्न. अजून एक महागातली महाग वस्तू सध्या सगळ्यात महाग नंबर 1 जे आपल्या गणपतीक लागतात ते म्हणजे नारळ. आपल्या कोकणात मिळणारे एवढूशे नारळ त्या दिवशी पूजेला अक्षरशः मी म्हणजे 40 बोलतात ना, रुपये एक नारळ. अरे पहिले बघून 50 चे 3 भेटायचे, आता 100 चे 3 भेटतात. ते पण भांडून-बिंडून. अरे त्या दिवशी बघून मी घाबरले. म्हटलं एवढूसं असा नाही नारळ पण बाप्पाक तो करूचच लागतो लोक. त्याका गूळ आणि खोबऱ्याचं नैवेद्य लागताच लागता. भले तुम्ही कायो करा. म्हणजे ते सुतक केला तरी 1.5 दिवसाचा गणपती ठेवून त्याका तो नैवेद्याचा मान देऊकच वयो. वय महाराजा खाली कमेंटमध्ये लिहा. आता ते झालं नारळ झाले. तो महागाचा प्रश्न नाही, पण तुमका सांगते सध्या सगळ्यात महाग सुक्या खोबरा, नारळ, त्याच्यानंतर आपले टमाटर पण इले हा त्याच्या मागून पळत. त्यांनी पण आता 100 रुपयाचं पल्लो गाठूक लावलं कारण पावसानं केल्यानं हैराण. त्याच्यानंतर कोथिंबीरची जुडी म्हणजे असे किती सारे वस्तू झाले जे महाग. आता आपणाक गणपतीच्या पहिल्या दिवशी नैवेद्य करूचो लागतो तर तुम्ही आतापासूनच बजेट करा आणि आतापासूनच शॉपिंग करा म्हणजे थोडी बहुत नाही, काय वस्तू जणांची झाली पण असत हा. तयारी. काय जण जेव्हा बाप्पा लवकर घरी येतात ते म्हटल्यावर अगोदरच आठवडाभर तयारी करतात. मी तर साफसफाई केलंय सुरुवात. तुम्ही गेलास की नाही ती पण सांगा. पडदे-बिडदे सगळे म्हणजे धुवून पूजा झालेले आहेत. ताई लिहिते की चण्याची आणि खोबऱ्याची करंजी पण दाखवा का? ते दाखवलेली असं आहे. आमच्याकडे हां. 3 दिवाळीची पण परत आम्ही गणपती केलेली तिघींनी 3 जावांनी केलेली पण त्याची लिंक खाली देता आणि तुमका माहिती असा तो प्रयत्न नक्की करू लाईव्ह दाखवायचो. पण तो मोठो घाट असता ती शेपूट संपत नाही. खरंच आहे. म्हणजे करंजी जेवढी कापत जाल ना तेवढी ती वाढत जाते. अशातली थोडासा गोष्ट आहे. प्रमाण करून बघूया आपण पाव किलोचा किती होतं ते. तरी पण आम्ही मागे पाव किलोचे केलं तरी 50 झालेले. आता हे सत्यनारायणचा प्रसाद किती जणांसाठी करणं? माझा नवरा मला नेहमी रेसिपीमध्ये सांगतो, प्रमाण सांगा किती जणांसाठी आता करता? प्रसाद कसं प्रसाद एवढंच खायचं असतं. तो काय प्लेट बिट पण खायचं नसतं. तरी- तुम्ही तरी लाडूचं बघा, प्रमाण देशाल. किती जण ह्याच्यामध्ये 50-60 जणांना तरी तुम्ही हां. प्रसाद पुरवू म्हणजे शकता. घरातली तुमची फॅमिली असत म्हणजे जॉईंट फॅमिली 4-5 कुटुंब आहात त्यांका ह्यो प्रसादी एवढो प्रसाद होतलो म्हणजे एवढं. आणि तुमका एक गंमत सांगू, मला ना प्रसादाचं शिरोय भरपूर आवडतात. स्पेशली पूजेच्या प्रसादाचं शिरोय मला सांगायला आवडेल. त्याच्यामध्ये काय होतं माहितीये, कुणाच्या घरात गेलंय आणि मी हात पुढे केलाय. पहिलं तर एवढंच तीर्थ करतात, घेतात. चमचो- नाही, चमचो गंमत परत तरी गावता. ऐका. गंमत तरी ऐका. पहिलं तीर्थ देतले चमचो भरू ना, नको असत ना तरी सुद्धा तीर्थ आपण सांगू ना थोडासा द्या कारण नंतर ना पुसाचा लागता तीर्थ. त्याच्यामुळे काय होतं माहितीये, जरासा दिया चांगला तरी भरून देतो आणि प्रसाद चांगला जरा वायच दिया तरी लोक अशी बघतली जसं प्रसाद नाही मागू काय मागला काय माहिती. आता ह्यो देताना असं दिसतं. हा ता पण आणि ह्यो दुसऱ्या दिवशी पर्यंत पण व्यवस्थित तसंच राहतलो सुको पडतलो नाही. व्यवस्थित तुमचो प्रसाद व्यवस्थित राहतलो. आता मी तुम्ही तुमका दियाच आधी प्रसाद. तीर्थ देतलोय. हा. आता नको तुम्ही असलं तरी तीर्थच देवचं लागतं. वाईट चिटकवा. बघा आता हे हे बघा. पुसू कुठे तर त्या दिवशी मी बघलंय काय नाही काय माहितीये काय जण जातात पुसूक डायरेक्ट नळाकडे. नाही. लोकांनी काय केलं टिश्यू पेपर तीर्थ केसात कपाळात पुसतात तो आशीर्वाद असता सत्यनारायणाचो. त्याच्यात सुद्धा म्हणतात ना सत्यनारायणची कथेचो ह्या गेलेला असं पुसू असता. वया. पण मग शक्यतो पुसू नये. मग मध केस असतात पांढरे त्याच्यामध्ये केस तिकडचेच पांढरे पांढरे होतात. तो जोक होतो. पुसू मी नये. मगे सांगेन तुमका कधीतरी कुठल्या रेसिपी तुमका हव्या असत तर खाली सांगा. आणि हे बघा आता प्रसाद तुमच्या समोर मी ग्रहण करतोय. गरम प्रसाद हे खाल्लो नाही जाता हा. ग्रहण केलं जातं. आजकाल काय मराठीचे शब्द प्रयोग आहेत ना ते मी मराठी वाचून जरा आणि काय लिहितं तुम्ही खोबरा काय बोलतात. हो आमच्या मालवणीमध्ये खोबरा चव म्हणत नाही खोबराच बोलतात. हा तर आम्ही आमची मालवणी शिकत सोडू तर आम्ही खोबराच बोलतो. हत की नाही की गेली सगळी आमका नाही, टाकून. असंच 113 जण. चव सांग. अरे थांब तरी चव म्हटल्यावर खोबरा सांग नाही चव सांग. नाही मस्त झालेला
म्हणजे गोडी जास्त नाही, कमी नाही, एकदम परफेक्ट. आणि त्याचा तुपाचा स्वाद आणि शिरो पण एवढं भाजलं मस्त गेलो. आणि केळाचा जो स्वाद आहे ना तो पण त्याच्यात उतरला. आणि खरं सांगू तीर्थ पण छान झालेला. तशी लोक तीर्थ नाही नाही म्हणतात, पण तुमचा माझे सासरे काय करायचे म्हणजे दुसऱ्या दिवशी या तीर्थाचं सोनं पण आणि हो तीर्थ खावा. मी तुमका सांगितलेलंच आहे, लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत तीर्थ रोज घ्यावा. शरीरात खूप चांगला असता या तीर्थ. म्हणतात ना गॅस म्हणा, पचन विचन, मी तर प्रत्येक रेसिपीत तुमका सांगतच असते, पण शरीरात जे गोष्टी उपयुक्त आहेत ते नक्की करावे ग्रहण. जसं तुम्ही युद्धात जातास, अभ्यासात जातास, कामात जातास, नवीन दिवशी त्या दिवशी दही आणि साखर घेऊन जावा, ते गोष्ट घडताच घडता. म्हणून हो प्रसादित तीर्थाचो जोड असताच असता. तीर्थ प्रसाद घेऊन जावा, येवा लवकर तीर्थ प्रसाद. आणि काय काय म्हणतात माहितीये, काय काय जणांची अशी खाली कमेंट पण असता ना की बाबा, अजून एक कुठली तरी कमेंट होती बाबा, हा तुम्ही तो व्हिडिओ केलेला कुठलो सांगा, तो पितळीचो आणि तांब्याचो, त्याच्यात बाबा त्या वहिनीने ते पितळी आणि तांब्या पण मला आवडलं. मी वहिनीला काय म्हटलं, असंच काहीतरी एक चुकीचा शब्द बोलत जा, अरे ऐकून तरी घ्यावा. नाही त्या माझ्या तोंडून निघून गेला. आणि जेव्हा बरोबर म्हणता, पण तुम्ही किती कनेक्ट होतात आणि आमका बरोबर करतात, का बरं वाटतं. कनेक्ट आणि बरोबरचा प्रश्न नाही, यो युट्यूबचा प्रश्न किंवा सोशल मीडियावर व्हायरल होण्याचा प्रश्न, तो मी वैनिक सांगते. चुकीचा लोक पकडतात, खाली कमेंट करतात आणि व्हायरल करतात. पण त्या बरा वाटतं, आपली म्हणून कोणतरी चूक दाखवतास ना, त्या माका बरा वाटता. चूक अशी नाही, त्या बोलण्याच्या गडबडीत मी म्हणून गेले तांब्या पितळेचो आणि म्हणतात ना तुपाचो पण, गाईचा की म्हशीचा, त्याचा अर्थ कळता, पण चुकान ते शब्द निघतात. कारण माका लय बडबड करूची सवय आहे. सांगूचा अर्थ काय, व्हायरल करत जावा, चूक पकडा, खाली कमेंट करा, आमका काही वाटणार नाही. आमचा तो डायलॉग नाही, चुकीची माफी नाही, असं काही नाही. चुकीची दुरुस्ती नक्की करा आणि आमका बरा वाटता. आणि भले चुकीची आणि चांगली पण कमेंट नसतात तरी पण बरा वाटतं की तुम्ही त्या धर्मान आमची रेसिपी तरी गणपती कन्फर्म तिकीट कोणाकोणाची आणि जो जात नसतात तरी माका देवा, मी येतोय. फक्त ते रेग्युलर ट्रेनच्या, स्पेशल ट्रेनचे नको. कारण माझं स्पेशल ट्रेन जो गेल्या वर्षीचं एवढं भयानक अनुभव आहे ना, काय तुमका सांगू. तुमच्याकडे सुद्धा एकाच दुसऱ्याकडे नक्की असतात. ती स्पेशल ट्रेन एवढी रडत रडत गेली, एवढी रडत रडत गेली. अरे पण स्पेशल ट्रेन जास्त रडत रडत जातात. एवढे स्पेशल ट्रेन काढतात, पण त्याच्यावर जाणारी पटरी किती, रस्ते किती, आणि तशीच व्यवस्था त्या कशाची माहितीये, तुम्ही बाय रोड गेलात तरी ती चालत. अरे एक सरकारला नाही म्हणजे लोकांना आव्हान, तार आव्हान तू पोचलास ना गणपतीच्या दिवशी, ता मनोभावे केलंस ना, हा मोठा ट्रेन का होईना पोचवल्या ना तुका बाप्पा. रस्त्याचे खड्डे पण विजवावं खरंच. म्हणजे गणपतीचा जो प्रवास आहे ना कोकणकाराचा, तो जरा सुखकारक होऊ दे. मी कधी असं सोशल मीडियावर असं सोशली विषय घेत नाही, पण हा सोशली माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे. म्हणजे आम्हाला सगळ्यांना गणपतीला व्यवस्थित गावी टाइमात जायला मिळेल, सगळ्यांना जायची इच्छा असते. तर दरवर्षी तुम्ही आवर्जून जावा. चला आता ह्यो टॉपिक कट, नाहीतर परत दुसरं काय टॉपिक हा वैदिक तुमच्याकडे बोलू सारखं तर बोलू शकता. प्रश्न तर काही कुणाचे दिसत नाही, प्रश्न कोणाचेच नाही. त्या प्रश्नाचं उत्तर आम्ही होता तर दिलं. प्रत्येक रेसिपी खाली जो प्रश्न असायचो तो दिलं. आता वाटतं आमका निरोप घेऊ कळवा. तसं आता चला आपलं लाईव्ह संपायची वेळ आलेली आहे. तर ह्या गणपतीची तयारी तुम्ही सुद्धा करा, आम्ही सुद्धा करतो. बजेट काढा, साफसफाई करा आणि बाप्पा आपल्या आनंदाने भावभक्तीने व्यवस्थित आणा घरी आणि त्याची पूजा सुद्धा करा. आणि आमचं पण नमस्कार देवा गावी गेला तर. चला मोरया. आता गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि गणपती बाप्पा मोरया. आणि आमच्या घरी लवकर या, आमच्या घरी या. आणि करता तू करता एक आरती होऊन जाऊ दे जाता जाता. म्हणजे असं म्हणतात ना गणपती इले आणि आरती नाही तर ते अपूर्णच ना. कारण मी बोलतात ना सुरू तर आरती झालीच पाहिजे, तशी तर बुधवारपासून होणार आहे. वहिनी बोलता आरती एक कडवं. चला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. उंदीर की खोई असतात खीर तर खाली पटापट कमेंट मध्ये सांगा. तांदळाची खीर होईया,
आणि त्याच्यानंतर आपला ह्याला पण ऋषी पंचमीला जे आपण बनवतो ऋषीची भाजी बिर्डी सगळ्याची लिंक पटापट वही असतात तर मागा आणि जी रेसिपी वही असतात तर कमेंट मध्ये सांगा. जोडीनी वही असतात तरी पण सांगा. खाली नक्की लिहा, कारण असं काय नाही की वेळ मॅनेज नाही, कधीतरी वेळ नक्की मॅनेज करू. तुमचं म्हणजे बोलतात ना, असं म्हणतात प्रेक्षकांची जी इच्छा असते ना किंवा जे आपले बघणारे असतात त्यांची इच्छा नक्की पूर्ण करावी. तर आम्ही तुमच्यासाठीच आहोत. आम्ही काय आमचं आमचं म्हणजे आम्हाला आवडतं म्हणून आम्ही करणार असं काय नाही. तुमची आवड जी असेल ती पण आम्ही त्यानुसार रेसिपी दाखवू. त्याच्यामुळे आमच्यासाठी तुम्ही महत्वाचे आणि तुमच्यासाठी आम्ही. हे बघून आम्हाला खूप आनंद वाटतो खरोखरचा मनापासून. कारण असं काही नाही की लाईव्ह यायचा हेतू हाच होता की आमचं असं काही झालेलं नाहीये. म्हणजे बोलतात ना वादविवाद नाही, काही नाही. फक्त एवढंच आहे की थोडा बहुत टाईम होत नाही आणि रेसिपी न पडण्यापेक्षा त्या रेसिपी पडून ते चॅनल रोटेटिंग राहावं हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. त्याच्यासाठी आम्ही ज्याला जेव्हा वेळ मिळतो त्यानुसार शूट करून रेसिपी चॅनलवर येतील ही आम्ही दक्षता घ्यायचा प्रयत्न करतो. हा आमचा मुख्य हेतू आहे. कारण तुमच्यापासून लांब गेलो तर असं म्हणतात ना, आउट ऑफ द माइंड सुट्टे लिंक तुटताओ. आउट ऑफ द साइड आउट ऑफ द माइंड ही प्रत्येकासाठी आहे. मी जर तुमच्या डोळ्यापासून बाजूला गेली ना तर हळूहळू माणूस म्हणतात ना विसरतो. जसं की आपण कसं आहे, माणसाला विसरण्याची ही खरंच म्हणतात ना देवाने एक शक्ती दिलेली आहे. ज्याने माणूस दुःख पण विसरतो, आनंद पण विसरतो आणि माणसं पण विसरतो, गोष्टी पण विसरतो. त्यामुळे मनामध्ये राग रुसवा न घेता या गणपती चतुर्दशी पासून नवीन सुरुवात आणि दिवाळीच्या रेसिपीसाठी पण सुरुवात. कारण आता पुढचा मोठा सण येणार आहे दिवाळी. एकदा गणपती हो आणि नवरात्री नवरात्री आहे, घट नऊ बसणार आहे. कलर नवरात्री हा. करा साजरी व्यवस्थित. चला, आणि अरे भरपूर कमेंट धन्यवाद. राहिले विनीता त्यांनी हो स्पेशल लेट खूप होतात. गणपती बाप्पा मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया. गणपती तुम्हाला पण शुभेच्छा. ओके शीतलताई हाय लिहितात. लवकर लवकर बोला जर तुमचा काय प्रश्न असेल, कारण 119 लोक लाईव्ह आहे. नंतर तुम्ही म्हणाल की असेच पळाले. असंच न पडता अजून 2 मिनिटं किंवा काय राहुला मिनिटं. असाल तरी पण तुम्ही सांगा. आम्ही 2 मिनिटं तुमच्यासाठी काढतो. आणि हरतालिकेची कथा तुम्हाला कशी वाटली ती तास ना, सुद्धा कारण की सांगा. ना माझं असं मत आहे की आपण सण साजरे करतो पण खरंच त्याच्या जाणून पाठची कथा घ्यावं. माहिती नसता. हा. तसाच आम्ही पण तास सांगतोय. उद्या जर रेसिपी मोदकाची बघितलं असं तुमका 21च मोदक कित्या आणि त्याचा प्रसाद कित्या मोदकाचोच. तो त्या प्रश्नाचं उत्तर व्हाय तर ती रेसिपी पण जाऊन नक्की बघूची लागते उद्या. आणि मोदकावरून एक सांगते हा. हा. माझा पर्सनल अनुभव तुमचा पण असेल. काय माहितीये, त्या जास्त 21 कळ्या किंवा सुबक कळ्या किंवा अशाच कळ्या तशाच कळ्या ह्याच्या फंदात पडू नका. गणपती जसे बाप्पाला येतात तुमच्या तसे करा. हातचे आणि आता भरपूर हा. यंत्र आलेली आहेत. मोदक साचे हे आलेले आहेत. त्यांनी पण करू शकता. मोदक हे नेहमी सुरेखच दिसतात जसे गणपती बाप्पाचे डोळे. आणि आपल्याला प्रॅक्टिस प्रमाणे करता येतात. मी सांगितले त्या मोदकात पहिल्या 5 कळ्या पाडा आणि नंतर शीतलताईंनी चपात्या लिहिलं, कंटिन्यू करत जावा. तुम्हा दोघींना तुम्ही दोघी मला खूप आवडता. आम्हाला पण तुम्ही जसं मी बोलले ना की आम्हाला तुमच्या दोघांपासून म्हणजे आम्हाला तुमच्यातून लांब नाही जायचं. पण फक्त बोलतात ना आम्ही दोघे तुम्हाला आवडतो. मला आजच्या लाईव्ह मध्ये हेच कळलं की आम्ही दोघी तुम्हाला आवडतो. ते आम्हाला पण तुम्ही सगळे खूप आवडतात. तर आम्ही नक्की प्रयत्न करू. काय म्हणतात ना, ते कधी ना कधी एकत्र येऊन किंवा लाईव्ह मध्ये आणि हे सगळ्या गोष्टी आम्ही नक्की करू. हा आम्ही येऊ. आणि काय लिहिलं, तुम्ही दोघी खूप छान बोलता. बाप्पा तुम्हाला सुखात ठेवो. स्वप्नील धन्यवाद. मिस्त्री. मनापासून धन्यवाद. असेच तुमचे आशीर्वाद आमच्या मागे राहू दे. आणि काय म्हणतात बाप्पा तुमच्या आणि पण अशीच सर्व आमका कुटुंबांना जोडून राहा. काही जाऊ नको. हा. मानवाने तेच आणि सांगतंय. आउट ऑफ द साइड आउट ऑफ द माइंड होऊ देऊ नका. जेवढी आमची आठवण येईल ना तेवढ्या आमच्या चॅनलवर या आणि जुन्या रेसिपी का नाही होईना त्या पण बघा, नवीन रेसिपी पण बघा आणि आवर्जून बघा. हे आम्हाला तुम्हाला आणि सांगायचं आहे. तुमच्याकडे घरी जर बाप्पा येत असतात तर आमका आमंत्रण देवा. येऊचा प्रयत्न करू. अरे होय ना गो? शीतलताई लिहितात, स्नेहा तुला तर मी तुझ्या पहिल्या व्हिडिओ पासून फॉलो करते. व्हेरी ओके, गुड. ओके. मनापासून धन्यवाद. मनापासून. पहिलं खायचं होतं माहितीये माझ्या घावण्याचं. तेव्हाचा अवतार आता बघितलास ना तो किती मिसमॅच होता. आता एक दिवस मी स्पेशली टाकते स्टोरी मध्ये. काय म्हणतात ते 2000 किती 8. झाली? 2016 16. 2016 आणि 8 2025. वर्ष झाली. हा. तर असं आहे. झाले पुरे 8 वर्ष. होतो वर्षाने एकदाच लाईव्हचा वर्ष. चला घ्यावा प्रसादाचा. काय ते मी बोलली ना माझे शब्द तोडके मोडके म्हणून मी गायला बघत नाही. आता चला ती हसली शीतल. तिला कळलं त्याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे आता लाईव्ह आपण संपूया. कारण आता थोडी अर्धी लोक गेली आहेत गणपतीची शॉपिंग करायला. माझ्या आमका पण पण जाऊचा. अरे नाही, भरला. महत्वाचा विषय माझ्यासाठी आहे. तो म्हणजे माझ्या लेकाची उद्या आयुष्यामधली पहिली फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे. मी त्याला काय बनवू? उद्या आहे सकाळी.
तुम्ही सांगा आता ह्याच्या कमेंट मध्ये. एका ताईने सांगितलं गणपती बनवा. हो, गणपती बनवायला मला काय हरकत नाही, पण तो सोंड लावून घेणार नाही नाही. नाही, त्याच्या फक्त त्याच्यानंतर टी हे शर्ट घालायचा. हा. गणपती बाप्पा नाही बनवत त्या सहसा. कॉम्पिटिशन एकदमच हे असतात गावी जसं दहीकालो असतात आता तेव्हा ते 117 लोक बनवतात. आम्ही जायचा विचार केला की तुम्ही येता हो, असं कसं चाललं. आणि तो मास्क लावून घेत नाही, वाफ घेऊचो तो गणपतीची सोंड लावून घेत लोक आहे. मग आता आम्ही काय बनवू? मी तुमच्यासाठी 2 मिनिटं देते, खाली कमेंट करा, कारण एकदा मी ऑफ गेली ना की मला कळणार नाही. कधीपासून तर माझ्या डोक्याला टेन्शन आणि माझा नवरा त्याच्यामध्ये ना आगीमध्ये तेल टाकतोय. सोल्युशन तर देत नाहीये. म्हणजे बोलतायत, "तू ठरव, उद्या आहे, सकाळी 10 वाजता त्याला तयार करून पाठवायचंय आणि ते तू ठरव." आता काय ठरवू तुम्हीच सांगा. चला आता कोण नाही सांगत असेल तर मी ठरवते, कारण त्याच्या शॉपिंगसाठी मला जायचंय आणि तुम्हाला पण कुठे-कुठे जायचं असेलच. त्याच्यामुळे चला आता आभार देऊया आणि अशा प्रकारे धन्यवाद आमचा धन्यवाद. परत तुमका एकदा गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि आम्हाला पण बोलवा. तुमच्याकडे बाप्पा बसत असेल व्यवस्थित त्यांचं आगमन करा, पूजा आरती करा मनोभावे. आमचा पण नमस्कार तुमच्या गणपती बाप्पांना देवा. हो, चला आता जाऊया. बाय.